सध्याचा महाविकास आघाडी सरकार हे भ्रष्टाचाराने भरभटलं आहे. भाजपाने दाऊद इब्राहिमबरोबरचे संबंध उघड करत असल्याने आघाडी सरकार खोटे नाटे आरोप करीत माजी मुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे या प्रकरणाचा विधानसभेत उघडकीस आणल्याने त्यांना फसवण्याचा केलेला प्रयत्न फसल्याने त्यांनी पोलिसांकरवी नोटीस बजावली आहे. या नोटीसीची प्रत भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून होळी करण्यात आली. कन्ना चौकात रविवारी सकाळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी महाविकास आघाडी सरकार हे दाऊद चालवत असल्याचा आरोप केलाय. आघाडी सरकारचं भ्रष्टाचार, आघाडी सरकारचं दाऊद बरोबर असलेले संबंध हे सातत्यानं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी उघड करत आहेत. आपल्या या राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो काही या काही खोट्या आरोप करून काही खोट्या आरोपाखाली फसवण्याचा जो प्रयत्न या आघाडी सरकारच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना करत आहे त्याचा पोलखोल विधानसभेमध्ये केला. त्या विधानसभेमध्ये पोलखोल केल्यामुळं ते 125 तासाचं तो कॅशेट आहे ज्याच्यामध्ये कुठल्या प्रकारे आघाडी सरकारने या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना कसं प्रकारे फसवण्याचा प्रयत्न चालू आहे हा त्याचा पोलखोल आहे. त्याचं राग मनात देऊन देवेंद्रजी फडणवीसना आज पोलिसांनी नोटीस बजावलं. त्या नोटीसाची आज इथं होळी करण्यात येत आहे. मला असं वाटतं की ह्या राज्यामध्ये हाच आघाडी सरकार राज्य चालवत नसून हा दाऊद हा जो पाकिस्तानमध्ये बसलेला आहे तो हा ह्या राज्य चालवत आहे. केवळ या दाऊदचे जे काही दलाल आहेत त्या दलालला वाचवण्यासाठी ज्यांना ही खटपट ही आघाडी सरकार करत आहे. या आंदोलनात पांडुरंग दिड्डी, इंदिरा कुडक्याल, अमर पुदाले, संजय कोळी, सतीश सिरसिल्ला, सायना गालपल्ली, श्रीकांत गाडगे, दत्ता बडगू, विनोद केंजरला, प्रकाश मंता, अनिल कंदलगी, मल्लू हिरेमठ, राजू हिवारे, शेखर इगे, विजय इप्पाकायल यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.